नमस्कार मित्रांनो. आत्ताचा काळ जो आहे तो पहिल्यासारखा नाही राहिला. पहिले कसं खूप कमी फोन्स लॉन्च व्हायचे, महिन्यातनं एक किंवा महिन्यातनं 2 फोन लॉन्च व्हायचे. पण आत्ताच्या या काळात लगेच पाठोपाठ एक फोन लॉन्च होतात. एका आठवड्यात 3-3, 4-4 फोन लॉन्च होतात, ते पण एकाच कंपनीचे. तर आपल्याला साहजिकच आहे की ह्या काळात आपल्याला समजेल कसं की आपण कुठला फोन घ्यावा, कारण लगातार एवढे फोन लॉन्च होतात. लोक खूप कन्फ्यूज होऊन जातात की आपण फोन घ्यायचा तर कुठला घ्यायचा. कारण जेव्हा कुठला आपण फोन घेतो लगेच त्याच्यावरून भारी दुसरा फोन येतो. मग हा फोन आपल्याला असं वाटायला लागतं की हा फोन त्यापेक्षा कमी आहे. तर ही जी तुमची डिसिजन हे एकदम परफेक्ट करण्यासाठी व तुम्हाला जो फोन तुमच्या प्राइस सेगमेंटमध्ये पाहिजे 1,000पासून ते 80,000पर्यंत तुम्हाला कुठले बेस्ट फोन्स बघायला भेटतात. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला फोन्सची नावं नाही सांगणार आहे, पण तुमची जी स्मार्टफोन घेण्याची डिसिजन असते ती कशी परफेक्ट करता येईल व तुम्हाला जो एकदम परफेक्ट फोन कुठला भेटेल हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझं नाव आहे प्रथमेश जाधव, तुम्ही पाहताय टेक्निकल शिष्य. नमस्कार मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा जर तुम्हाला स्मार्टफोन पाहिजे असेल तुमच्या एकदम पर्सनल चॉईस हिशोबाने, म्हणजे जर तुम्हाला कॅमेरा स्मार्टफोन पाहिजे असेल, गेमिंग स्मार्टफोन पाहिजे असेल, तर कुठल्याही प्रकारचा जर तुम्हाला स्मार्टफोनमध्ये डिस्प्ले चांगला पाहिजे असेल, लेटेस्ट टेक्नॉलॉजी पाहिजे असेल, याच्यातलं कुठल्याही प्रकारचा जर तुम्हाला स्मार्टफोन पाहिजे असेल एकदम पर्सनल, तर त्यात सगळ्यात जी इम्पॉर्टंट गोष्ट असते, कुठल्याही प्रकारचा तुम्ही फोन घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी असते ते म्हणजे प्रोसेसर. जो प्रोसेसर असतो त्या अख्ख्या मोबाईलचा एकदम हार्ट असतं. जर प्रोसेसर आपल्या मोबाईलचं चांगलं नसेल तर आपण कुठल्याही भारीतला फोन घेतला तर त्या मोबाईलकडनं आपल्याला जी परफॉर्मन्स ऍक्सेप्ट असते ती आपल्याला बघायला भेटत नाही ती परफॉर्मन्स. म्हणून जो प्रोसेसर असतो तो एकदम लेटेस्ट व चांगला असला पाहिजे. जर तुम्ही 10,000पर्यंत फोन घेत असाल तर ह्याच्यात आपल्याला स्नॅपड्रॅगनकडनं येणारे भारी भारी प्रोसेसर बघायला भेटतात. 660, 665 व हिलिओची P70 व P22. जर तुम्ही 6,000पर्यंत गेले तर P22 बघायला भेटतो हिलिओचा. अजून जर तुम्ही बजेट वाढवत असाल 20पर्यंत तर तुम्हाला ह्याच्यात स्नॅपड्रॅगनचे व हिलिओचे भारी भारी प्रोसेसर बघायला भेटतात. स्नॅपड्रॅगनचा 675 झाला, 712 झाला व 730 आता आपल्याला बघायला भेटणार आहे 20,000तच. अजून जर तुम्ही तुमचा बजेट वाढवत असेल, जर फ्लॅगशिप लेवलचा फोन घेण्याचा विचार असेल तुमचा, तर तुम्ही फ्लॅगशिप लेवलच्या फोन्समध्ये जो प्रोसेसर असतो तुम्ही स्नॅपड्रॅगन 850 प्लस घेऊ शकतात व हिलिओ आता G90 आणि G90T हे प्रोसेसर बघायला भेटणार आहेत आपल्याला. तर तुम्ही प्रोसेसर जेव्हा पण तुम्ही कुठल्या पण प्रकारचा फोन घ्याल, सगळ्यात इम्पॉर्टंट जी गोष्ट असणार आहे तुमच्यासाठी ते म्हणजे प्रोसेसर. मित्रांनो, दुसरी जी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते कुठलाही फोन घेताना ते म्हणजे त्याचं अँड्रॉइड व्हर्जन. त्या मोबाईलचं जे अँड्रॉइड व्हर्जन असलं पाहिजे ते एकदम लेटेस्ट असलं पाहिजे. जेव्हा आपण एक नवीन स्मार्टफोन घेऊ त्यातलं जे अँड्रॉइड व्हर्जन असलं पाहिजे ते त्याच वर्षात असलं पाहिजे व एकदम लेटेस्ट असलं पाहिजे. जसं की आता जे लेटेस्ट अँड्रॉइड व्हर्जन चालू आहे ते म्हणजे अँड्रॉइड 9 पाय चालू आहे व ह्या वर्षाच्या शेवटी आपल्याला अँड्रॉइड 10 बघायला भेटणार आहे व कदाचित ते अँड्रॉइड 10 जे आहे ते 2020च्या स्टार्टिंगला असू शकतं. ते पुढची गोष्ट आहे. पण आता जेव्हा पण तुम्ही कुठला फोन घेणार असाल ह्या महिन्यात किंवा आता येणाऱ्या महिन्यात जर तुम्हाला कुठला फोन घेत असेल तर त्यातलं जे अँड्रॉइड व्हर्जन आहे ते कमीत कमी 9 असलंच पाहिजे. जर तुम्ही मागचं अँड्रॉइड व्हर्जन घेतलं 1 वर्ष जुनं तर त्याच्यात आपल्याला प्रॉब्लेम काय होतं, कंपनी जे असतात ते त्यांच्या कुठल्याही फोनला 3 वर्षापर्यंत रेग्युलर अँड्रॉइड अपडेट्स देतात व दर महिन्याला ते सिक्युरिटी पॅच त्यांच्या मोबाईलमध्ये पाठवत असतात. हे अँड्रॉइड अपडेट जे असतात जेव्हा आपल्याकडे एकदम लेटेस्ट फोन असतो त्या अपडेटपासून ते अजून एक्स्ट्रा 3 अपडेट असतात. तर समजा कोणाकडे 9चा व्हर्जनचा मोबाईल असेल तर त्याला 10, 11 आणि 12 हे 3 अपडेट्स बघायला भेटतील पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये, 3 वर्षांमध्ये. कारण कुठलाही जो फोन असतो तो जास्तीत जास्त 3 वर्ष टिकवला पाहिजे आपण, जास्तीत जास्त 3 वर्ष त्या फोनचा यूज झाला पाहिजे, तेवढीच त्या फोनची व्हॅलिडिटी असते. त्या 3 वर्षात कंपनी आपल्याला दर टायमाला एकदम लेटेस्ट अँड्रॉइड व्हर्जन देत असते. म्हणून तुमचा जो मोबाईल असला पाहिजे तो एकदम लेटेस्ट अँड्रॉइड व्हर्जनचा असला पाहिजे जेव्हा तुम्ही तो मोबाईल घ्याल. जर तुम्ही अँड्रॉइड ओरिओ घेतला आत्ताच्या वर्षामध्ये तर तुम्हाला पुढे जे अँड्रॉइड व्हर्जन्स बघायला भेटतील अपडेटमध्ये ते खूप कमी अँड्रॉइड अपडेट्स बघायला भेटतील. ओरिओचा एक त्रास असा आहे की तो 1 वर्ष जुना अँड्रॉइड व्हर्जन आहे व ऍप्स जे आता नवीन येतात ते अपडेट होत आहेत नवीन नवीन अँड्रॉइड व्हर्जन सोबत व नवीन नवीन प्रोसेसर सोबत. तर जो प्रोसेसर असेल मागचा तो त्याला कॅपेबल तर असेल पण एकदम त्याला नीट परफॉर्म करणार नाही ओरिओ जो असेल प्रोसेसर. म्हणून जेव्हा पण तुम्ही नवीन फोन घ्याल त्यात एकदम लेटेस्ट प्रोसेसर असलं पाहिजे. मित्रांनो, तिसरी जी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट वाटते मला ते म्हणजे मोबाईलची जी बॅटरी असते ती. मोबाईलची जी बॅटरी असते ती कमीत कमी 4000 mAh असलीच पाहिजे. कारण आपण जेव्हा सकाळी एकदा फोन चार्जला लावतो तेव्हा आपल्याला दिवसभर तरी चाललाच पाहिजे. म्हणून मोबाईलची जी बॅटरी असली पाहिजे ती कमीत कमी मिनिमम 4000 mAh असलीच पाहिजे. 4000 किंवा 3500 ते मोबाईलचे तुमच्या परफॉर्मन्सवर डिपेंड करतं. तर मोबाईल एकदम चांगल्या ब्रँडचा असेल तर त्याचा जो बॅटरी बॅकअप असेल तो एकदम स्ट्रॉंग असेल. जसं की आता ऍपल झालं, ऍपलची जी बॅटरीची एमएच असते ती ऑन पेपर खूप कमी असते, पण मोबाईलचा जो बॅटरी बॅकअप असतो तो एवढा भारी असतो. ज्यांच्याकडे 5000 mAh व 6000 mAh च्या बॅटरी असते त्यांनाही तो बीट करतो. कारण त्यांची जी मोबाईल बॅटरी कन्झम्पशनची टेक्नॉलॉजी असते ती खूप एकदम एफिशियन्सी असते व मोबाईल जो असतो तुमचा तो जास्तीत जास्त ते त्या एवढ्याशा बॅटरीमधनं काढू शकतो. म्हणून जर तुम्हाला एकदम आता अँड्रॉइड मोबाईल घ्यायचा असेल कमी पैशामध्ये व चांगला अँड्रॉइड मोबाईल घ्यायचा असेल त्याची मिनिमम बॅटरी कॅपॅसिटी असली पाहिजे ती कमीत कमी 4000 mAh ची बॅटरी कॅपॅसिटी असली पाहिजे. व त्याचा जो चार्जिंग असेल मोबाईलचा ते फास्ट चार्जिंग असलं पाहिजे. हे आता लोकांना खूप गरज आहे फास्ट चार्जिंगची. कारण
आपलं जे आत्ताचा काळ आहे तो खूप एकदम फास्ट चाललाय व लोकांना कमी चार्जिंगमध्ये खूप जास्त त्यांचा मोबाईल वर्क झाला पाहिजे. तर तुम्ही 10,000चा फोन घेत असेल तरी तुम्हाला त्यात फास्ट चार्जिंग आलंच पाहिजे. कारण जे आता रिअलमीचे फोन येते त्यात आपल्याला USB Type-C बघायला भेटतं. हो मित्र, USB Type-C एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मोबाईल घेताना. तुमच्या मोबाईलमध्ये USB Type-C असलं पाहिजे, जे लेटेस्ट टेक्नॉलॉजीवरती बेस आहे. कारण पहिले जे मायक्रो USB होतं त्यापेक्षा USB Type-C एकदम लेटेस्ट आहे व USB Type-C तुमच्या मोबाईलमध्ये असलंच पाहिजे. व जी बॅटरी चार्जिंगचं जे पॉवर असेल ते कमीत कमी 10 वॅटची चार्जिंग असली पाहिजे त्या मोबाईलमध्ये. म्हणजे तुमचा मोबाईल एकदम नीट चार्ज होईल व थोडासा फास्ट चार्ज होईल. मित्रांनो, अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅमेरा. आपल्या स्मार्टफोनचा जो कॅमेरा असतो तो आपल्याला खूप आता गरज असते त्या कॅमेराची. व आपण जो आपला साधा कॅमेरा असतो तो आपण कधीही वापरू नाही शकत. तो प्रोफेशनल कॅमेरा असतो, आपण त्याने प्रोफेशनल फोटोज घेऊ शकतो, पण तो आपल्याला नेहमी अवेलेबल नसतो. म्हणजे स्मार्टफोन कॅमेरा जे ते खूप इम्प्रूव्ह होत आहेत. मग आपल्याला आता एवढे भारी भारी स्मार्टफोनमध्ये कॅमेराज बघायला भेटतात जे DSLRला बीट करतात. तर ही जी मेन इम्पॉर्टंट गोष्ट आहे कॅमेरा, ते आपल्या मोबाईलमध्ये जे कॅमेरा असला पाहिजे तो एकदम हाय लेवलचा व एकदम भारी कॅमेरा असला पाहिजे. जर तुम्ही 10,000 पर्यंतचा फोन घेत असाल तर मिनिमम तुमच्या फोनमध्ये ड्युअल कॅमेरा तर असलाच पाहिजे. कारण तुम्ही त्या मोबाईल कंपनीला 10,000 रुपये देतात व त्यांचे कर्तव्य आहे की ते तुम्हाला एकदम चांगला कॅमेरा द्यावा. फक्त जी कॅमेऱ्याचे जे मेगापिक्सल असते ते भारी असून चालणार नाही. कॅमेराची जी पोस्ट प्रोसेसिंग असते ती पण एकदम भारी असलं पाहिजे. म्हणून तुम्ही युट्यूब जास्त प्रेफर करायचं. युट्यूबला तुम्ही आधी व्हिडिओ बघायचा, तुम्हाला फोन घ्यायचा असेल. आमचे व्हिडिओ असतातच, म्हणून आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या व बाजूचा बेल आयकॉन दाबा. आम्ही प्रत्येक फोनबद्दल एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी तुम्हाला अपडेट करत असतो. व त्या फोनमध्ये काय काय वाईट गोष्टी व काय काय चांगल्या गोष्टी आहेत, तुम्ही त्या फोन घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे हे आम्ही तुम्हाला या चॅनलवरती सांगत असतो. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मग जेव्हा पण तुम्ही कॅमेरा घ्याल त्याची पोस्ट प्रोसेसिंग जी असते ती एकदम चांगली असली पाहिजे. म्हणजे कॅमेराचे मेगापिक्सल जास्त डिपेंड नाही करत, पोस्ट प्रोसेसिंग जी असते ती जास्त डिपेंड केली पाहिजे. जसं की आता गुगल पिक्सल घेतला आपण, तो 35,000 का 30,000चा फोन आहे गुगल पिक्सल. त्यात जो कॅमेरा आहे तो बघायला तो आपल्याला 12 मेगापिक्सलचा एक सिंगल कॅमेरा बघायला भेटतो. पण ज्या फोन्समध्ये ड्युअल कॅमेरा असेल, ट्रिपल कॅमेरा असेल, त्याने तो आरामशीर बीट करतो 12 मेगापिक्सलचा सिंगल कॅमेरा. कारण गुगलची जी पोस्ट प्रोसेसिंग असते व अल्गोरिदम जे असतं गुगलचं ते एवढं स्ट्रॉंग असतं की ते एवढ्याशा कॅमेराच्या मेगापिक्सलमधून एवढा भारी आउटपुट आणतात की जे लोक महागडे कॅमेराज देतात त्यांनाही तो आरामशीर बीट करतो गुगलचा कॅमेरा. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या जे मोबाईलचा फ्रंट कॅमेरा आणि बॅक कॅमेराचे मेगापिक्सल जास्त लक्षात नका ठेवू. त्या मोबाईलमधनं कसा आउटपुट बघायला भेटतो, त्या मोबाईलची जी पोस्ट प्रोसेसिंग असते ती कशी असते त्या कॅमेराची, हे याच्यावर तुम्ही जास्त लक्षात ठेवा की कॅमेराची पोस्ट प्रोसेसिंग एकदम इम्पॉर्टंट असते आपल्याला मोबाईल घेताना. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मोबाईलची जी बिल्ड क्वालिटी असली पाहिजे ती एकदम स्ट्रॉंग असली पाहिजे. कारण आपल्याला तो फोन कमीत कमी 3 वर्ष चालवायचा असतो. मग त्याची बिल्ड क्वालिटी असली पाहिजे ती एकदम स्ट्रॉंग असली पाहिजे. म्हणून तुम्ही जेव्हा पण नवीन फोन घ्याल तर एकदम चांगल्या कंपनीचा प्रेफर करा. जे आता नवीन कंपनीज येतात एकदम ह्याच वर्षी रिलीज झालेल्या ज्या कंपनीज, आत्ताच लवकर आलेल्या कंपनी, त्यांचा फोन तुम्ही जास्त करून प्रेफर नका करू. जर तो तुम्हाला चांगली बिल्ड क्वालिटी देत असेल, कंपनी स्वतः दावा करत असेल की या फोनची जी बिल्ड क्वालिटी तुम्हाला बाकी फोन्सपेक्षा चांगली बघायला भेटते व ठीकठाक क्वालिटी बघायला भेटते, तरच तुम्ही त्या फोनकडे बघा. जर तो नवीन कंपनीचा असेल तर तुम्ही एकदम ब्रँडेड फोन घेत असेल, जसं का रिअलमीचा, MIचा, सॅमसंगचा, या फोनची जी बिल्ड क्वालिटी असते ती आधीपासून चांगली असते. व नोकियाचे फोन्स असतात त्याची बिल्ड क्वालिटी चांगली असते. म्हणून तुम्ही हे फोन जास्त प्रेफर करा. असं नाही म्हणायचं की इन्फिनिक्सची बिल्ड क्वालिटी वाईट असते. इन्फिनिक्सची बिल्ड क्वालिटी तुम्हाला खूप चांगली बघायला भेटते. ते त्यांच्या फॅक्टरी टूरमध्ये जेव्हा टेक युट्यूबर्स त्याची फॅक्टरी टूर केली त्याआधी त्यांना टेस्ट करून दाखवलं की याची बिल्ड क्वालिटी किती स्ट्रॉंग आहे. म्हणून तुम्ही फोन जेव्हा घ्याल तेव्हा एक बिल्ड क्वालिटीकडे त्याला लक्ष ठेवा. जास्त करून जर तुम्हाला एकदम जास्तीत जास्त फोनमधून आउटपुट पाहिजे असेल तर तुम्हाला 10,000 पर्यंतच्या फोन्समध्ये गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन 100% पाहिजे. फ्रंटला गोरिल्ला ग्लास 5चं प्रोटेक्शन, बॅकला जर तुम्हाला प्लॅस्टिक बॅग असेल तरी चालेल व ग्लास बॅग असेल तरी चालेल. जर ग्लास बॅग असेल तर तेही गोरिल्ला ग्लास 5चं असलं पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये चांगली बिल्ड क्वालिटी पाहिजे असेल, हे एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे मोबाईल विकत घेताना. जर मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलसाठी 10,000च्या वरती पे करायला तयार असाल, 15,000, 20,000, 25,000, 30,000 पर्यंतचे जर तुम्हाला फोन्स पाहिजे असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यातली जी टेक्नॉलॉजी पाहिजे मोबाईलमधली ती एकदम लेटेस्ट असली पाहिजे. जसं की इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर, सुपर एम्युलेट डिस्प्ले व पार्टी जे आपल्याला कॅमेराज बघायला भेटतात ते ट्रिपल कॅमेराज व क्वाड कॅमेराज. जर तुम्हाला चांगली मोबाईलची टेक्नॉलॉजी पाहिजे असेल, एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी पाहिजे असेल, कारण तुम्ही त्या मोबाईल कंपनीला एवढे जास्त मनी पे करताय व तुम्हाला त्यांचं कर्तव्य आहे की ते तुम्हाला एकदम चांगली टेक्नॉलॉजी द्यावा मोबाईलमध्ये, एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी तुमच्या मोबाईलमध्ये असावी, कारण तुम्ही एवढ्या त्या कंपनीला पे करताय. त्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही 15-20 हजाराच्या वरचे जर फोन घेत असेल तर तुम्हाला त्यात कमीत कमी इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर पाहिजे, सुपर एम्युलेट डिस्प्ले पाहिजे, म्हणजे स्क्रीन असते ती एकदम चांगली पाहिजे, FHD+ स्क्रीन पाहिजे, एम्युलेट स्क्रीन पाहिजे. जर तुम्हाला ते HD+ स्क्रीन देत असेल एवढ्या प्राइस म्हणजे, जसं का आता मोटोच्या फोन्समध्ये बघायला भेटत होतं, तर तुम्ही त्या फोनच्या ऐवजी दुसरा कमी पैशाचा फोन घ्या, कारण ते एवढे पैसे भरूनही तुम्हाला त्यातनं जी क्वालिटी बघायला भेटते ती एवढी भारी बघायला नाही भेटणार, टेक्नॉलॉजी एकदम लेटेस्ट बघायला नाही भेटणार. म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही महागडा फोन घेत असेल तर त्यातनं सगळे मी जेवढे पण तुम्हाला पॉईंट्स सांगितले हे लक्षात ठेवा
ठेवाच ठेवा, पण त्याच्यात आपल्याला अजून लेटेस्ट टेक्नॉलॉजी असली पाहिजे त्या फोनमध्ये, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, हे तर झालं फोन्समध्ये इम्पॉर्टंट काय काय असलं पाहिजे. पण तुम्ही जेव्हा पण कुठला फोन घ्याल तो कुठल्या ब्रँडचा असला पाहिजे हे सांगणं माझं कर्तव्य आहे. तर जेव्हा पण तुम्ही चांगल्या ब्रँडचा फोन घ्याल याच्याने तुम्हाला खूप सारे फायदे होतात. हे जेवढे पण तुम्हाला पॉईंट सांगितले ते तर त्या ब्रँडच्या मोबाईलमध्ये कव्हर होतातच होतात. मग तुम्हाला कुठल्या कुठल्या ब्रँडचे मोबाईल प्रेफर केले पाहिजे. MIचा मोबाईल, Xiaomiचा मोबाईल, रिअलमीचा, सॅमसंगचा, नोकियाचा, इन्फिनिक्सचा, अजून कुठला टेक्नो ब्रँड आहे. टेक्नोचे एवढे मोबाईल जास्त खास नाही, ते तुम्ही प्रेफर करू शकता. नोकियाचे फोन जर तुम्हाला कंपनीवरती विश्वास असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण नोकियाचे जे आता इंडियामध्ये मार्केट आहे ते थोडंसं डाऊन होत चाललंय. पण नोकियाचे जे फोन्स आहेत ते आपल्याला बाकीच्या फोन्सच्या कंपॅरिझनमध्ये खूप कमी बघायला भेटते. त्यातनं फीचर प्राइसिंग खूप जास्त आहे. पण जर तुम्हाला कंपनी तीच पाहिजे असेल तर तुम्ही नोकियाच्या फोन्सकडे बघू शकता. व सॅमसंगचे आता नवीन नवीन सिरीज येतात, M सिरीज, A सिरीज, ह्याचे नवीन नवीन फोन्स येतात, त्याकडे तुम्ही बघू शकता. Xiaomi तर इंडियाचा नंबर 1 ब्रँड आहेच. तुम्ही रिअलमीकडे बघू शकतात, कारण रिअलमीचे फोन्स खूप भारी भारी बघायला भेटतात आपल्याला, जे Xiaomiला एकदम कॉम्पिटेट करतात. व रिअलमी कदाचित आता इंडियाचा नंबर 1 ब्रँड होऊ शकते येणाऱ्या वर्षात, काय सांगता येत नाही. कारण त्यांचे जे ब्रँड्स फोन्स असतात तेवढे भारी भारी फोन्स काढतात आपल्याला एवढ्या कमी प्राईसमध्ये. म्हणून मी तुम्हाला हे जे ब्रँड सांगितले यांचे तुम्ही जर फोन्स प्रेफर केले विकत घेताना तर खूप चांगलं होईल. आणि जर तुम्हाला 8,000च्या आत फोन्स पाहिजे असेल तर तुम्ही इन्फिनिक्सकडे नक्कीच बघा. इन्फिनिक्स हा खूप चांगला ब्रँड आहे जो आपल्याला एवढ्या कमी पैशात एवढ्या भारी भारी फीचर्स देतो. मित्रांनो, हे तर ब्रँड झाले जे तुम्हाला मिड रेंज फोन्स पाहिजे असेल त्यासाठी. तर तुम्हाला एकदम फ्लॅगशिप लेवलचे फोन पाहिजे असेल, जर तुम्ही तुमच्या फोनसाठी जास्त पे करत असाल तर तुम्ही OnePlusकडे एकदम कन्फर्म बघू शकतात. OnePlus झाला, Asus झाला, Honor झाला. ऑनरचे वॉवे आणि Honor हे एकच कंपनी, यांच्याकडे तुम्ही बघू शकतात. व मिड रेंजमध्ये तुम्हाला Vivo आणि Oppo हे बघायला भेटतात, जे चांगलं काम करतात. व Honorचे मिड रेंज फोन्स आहेत ते आपल्याला खूप भारी भारी बघायला भेटतात. व Samsung ही तुम्हाला फ्लॅगशिप लेवलमध्ये एकदम चांगले फोन्स आणून देईल. आणि जर तुम्हाला आयफोनकडे बघायचं असेल तर आयफोन जो असेल तो एकदम लेटेस्ट जो आयफोन असेल तो खूप चांगला असतो. त्याची प्राइस जास्त असते, पण जो लेटेस्ट आयफोन असतो तो जास्त करून चांगला असतो जर तुम्हाला घ्यायचा असेलच. मित्रांनो, नवीन स्मार्टफोन घेताना जर तुम्ही हे पॉईंट्स लक्षात ठेवले, या पॉईंट्सच्या हिशोबाने जर नवीन स्मार्टफोन घेतला तर नक्कीच तुम्हाला तो फोन एकदम चांगला आउटपुट आणून देईल. व त्याचा जो परफॉर्मन्स असेल ते तुम्हाला जसं पाहिजे तसा परफॉर्मन्स बघायला भेटेल जर तुम्ही पॉईंट्स लक्षात ठेवून नवीन स्मार्टफोन तुमचा घेतला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की स्मार्टफोन घेताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण इग्नोर केल्या पाहिजे, व कसं आपल्याला एकदम भारी स्मार्टफोन आपल्या बजेट लेवलमध्ये भेटेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच्या व्हिडिओला लाईक करा व या चॅनल सबस्क्राईब करून बाजूचा जो बेल आयकॉन आहे तो दाबून ऑल वरती क्लिक करायच्या, कारण आमची प्रत्येक येणारी नवीन व्हिडिओ असेल ती तुम्हाला सर्वात प्रथम बघायला भेटेल. आम्ही दररोज नवीन टेक व्हिडिओ आणत असतो ज्या मराठीतनं असतात. व या व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक वर्ल्ड बद्दलची पूर्ण माहिती मराठीतनं भेटते. म्हणून आता चॅनल सबस्क्राईब करून घेऊ, बाजूचा बेल आयकॉन दाबून ऑल वरती क्लिक करा. आपण भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत उद्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.